नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिश फ्राय रेसिपी पाहणार आहोत। यासाठी लागणारे मसाले पुढील प्रमाणे। यासाठी मी अशा प्रकारे कट केलेले 1 किलो मासे घेतलेले आहेत। सर्वात आधी एक झाकण विनेगर टाकून आपण मासे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत। यासाठी लागणारे मसाले आपण रेडी करून घेतलेले आहेत। यासाठी सर्वात आधी आपण बाउलमध्ये 1 वाटी कॉर्नफ्लॉवर पिठात अर्धी वाटी फिश फ्राय मसाला ऐड करणार आहोत। यानंतर आपल्याला 2 चमचे चिकन मसाला ऐड करायचा आहे। यानंतर अर्धा चमचा हळद ऐड करायची आहे। यानंतर आपण चवीनुसार मीठ ऐड करणार आहोत। यानंतर आपल्याला 1 वाटी कांदा लसूण मसाला ऐड करायचा आहे आणि अर्धा चमचा खायचा रंग ऐड करायचा आहे। रंगाचा वापर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करा। आता हे सगळे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। आता आपण या मिश्रणामध्ये थोड्या प्रमाणात पाणी ऐड करत या मिश्रणाची पेस्ट तयार करणार आहोत। ही पेस्ट जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको। आता आपल्याला ही पेस्ट माशांना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपण सगळ्या माशाला ही पेस्ट लावून घेतलेली आहे। यानंतर हे मासे आपण 1 तासासाठी फ्रीज मध्ये ठेवणार आहोत। आता आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे मासे फ्राय करायचे आहे। आणि अशा प्रकारे आपण आजची आपली ही फिश फ्रायची रेसिपी तयार केलेली आहे।